पाऊस पाऊस सगळ्यांना आवडतो, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. अहो माणसांनाच कशाला, आपण बघतो ना, वृक्षवेलींना, पक्ष्यांना, प्राण्यांना सगळ्यांना पाऊस आवडतो. पण या पावसाचे सुद्धा प्रकार आहेत. शहरातला पाऊस वेगळा आणि रानातला पाऊस वेगळा. असाच एक रानातला पाऊस मला अनुभवायला मिळाला. तो कसा होता ते मी स्वरचित कवितेतून व्यक्त केलंय. कवितेचं शीर्षक आहे अनोळखी पाऊस. अनोळखी रानातला अनोळखी पाऊस आहे. भुईवर रव करे मूकपणे बुडे डोही. रानातल्या पावसाचा वारा देतसे सांगावा. वाऱ्याची दवंडी देई शांती चातकाच्या जीवा. गावानगरासारखे इथे नाही त्याचं बांध. करी दाही दिशा कुंद. राणी पाऊस स्वच्छंद. उंच वृक्षच धरती साऱ्या प्राण्यांवर छत्र. जगा आणि जगू द्या हा रानातला मूल मंत्र. घन दाटले नभात राणी नाचतो मयूर. साथ संगतीला खळाळत्या निर्झराचा सूर. राती पाऊस सांगतो गूढ मातीचे गुपित. राणी जाणे म्हणजे जणू जाणे अत्तराच्या की कुपित. करे रानात अंधार सूर्य झाकणारा घन. चमचमती काजवे जणू दिवाळीचा सण. पहाटेला नभ होई हळूहळू निरभ्रसे. लख आकाशात राना सूर्यदेव पुन्हा दिसे. झाडे वेली होती शांत डोलणारी स्वागतास. रानातून वाहे नवे चैतन्य नवा श्वास. सरे पावसाचा जोर रानात चढे नवा साज. रत्न माणके मौक्तिके उधळतो ऋतुराज. धन्यवाद.